दयेद्वारेच आपल्या पापांची क्षमा होते आणि एकदा का पापांची क्षमा झाली की प्रभूकडून आपल्याला कृपा मिळत राहते. मान लीजिए ये सिल्विया टीचर, मैं भी टीचर है और हमारे क्लासरूम में स्टाफ में मुझे बहुत तकलीफ देती है. आणि असं समजा आपण उदाहरण घेऊया की समजा मी पण टीचर आहे, ब्रदर पण टीचर आहेत, आम्ही एका स्टाफ रूम मध्ये बसतो आणि मी त्याला खूप त्रास देते. और मैं जाके प्रिंसिपल से बोलता हूँ कि ये टीचर ने मेरे को बहुत तकलीफ दिया है. आणि मग ब्रदर जातात प्रिन्सिपल कडे आणि सांगतात की ह्या टीचरने मला खूप त्रास दिला आहे. और प्रिंसिपल उसको कुछ नहीं बोलता है. पण प्रिन्सिपल मला काहीच बोलत नाही. तो मैं एक दिन है ना बाकी टीचर लोग को जमा करके बोलता हूँ प्रिंसिपल के पास, मुझे न्याय चाहिए. मग मी काय ब्रदर काय करतील तर बाकीच्या सगळ्या टीचरना घेणार, एक युनियन एक मंडळ तयार करणार आणि जाणार प्रिन्सिपल कडे आणि सांगणार की मला न्याय पाहिजे. हम सबको न्याय मांगता है कि नहीं? येस. जिसको जिसको न्याय मांगता है हाथ उठाइए प्लीज. किसी ने आपका बुरा किया, किसी ने आपका बुरा किया, जर तुमच्यावर तुमच्याबद्दल कोणी अत्याचार कर रहा है, तुमचं कोणी वाईट केलं, तुमच्यावर जुलूम केला तर तुम्हाला न्याय पाहिजे की नको? मांगता है कि नहीं? येस. हाथ उठाइए जिसको मांगता है. वेरी गुड. ये बोलता है हिम्मत वाले लोग. हाँ, हे खरे हिम्मत वाले लोक आहेत, एकदम यांच्यामध्ये हिम्मत आहे. जिनको न्याय नहीं मांगते हाथ उठाइए. ज्यांना न्याय नको त्याने हात वर करा. कोई नहीं. प्रेज गॉड. एक आहे, दोन. अपना मामा है वो सही है. हालेलुया. हालेलुया. जिसने हाथ उठाया ना, तुम लोग ने तो लपड़ा चुन के ले लिया. ज्याने हात वर केलेला होता त्याने स्वतःसाठी आता लफड्याला आमंत्रण दिलेलं आहे. अगर तुम जाके स्वर्ग पिता से बोलते हो मुझे न्याय चाहिए, स्वर्ग पिता बोलता है जरूर देगा. जर तुम्ही जाऊन हे सांगितलं स्वर्गीय पित्याला की मला न्याय पाहिजे, स्वर्गीय पिता तुम्हाला सांगणार की नक्कीच तुम्हाला न्याय मिळणार. जब तुम स्वर्ग पिता से बोलते हैं सिल्विया ने मेरे को बहुत तकलीफ दिया है, इसका दंड इसको जरूर दबा दबा के ठोक ठोक के देना. जर तुम्ही जाऊन सांगितलं पित्याला, माझ्या विरुद्ध तक्रार केली की मी तुम्हाला त्रास दिलाय, की तुम्हाला स्वर्गीय पित्याला सांगणार की हिला खूप म्हणजे अशी दाबून एवढी शिक्षा कर की हिला बरोबर समजलं पाहिजे. तो प्रभु बोलता है चल उसको तो मैंने दे 100% देगा, लेकिन तुमने जो लपड़ा किया ना उसका भी दंड मैं तुझे देगा. मग प्रभू सांगेल चल मी तिला तर 100% तिला शिक्षा करणार, पण तू जे काही चूक केली आहे, लफडा केलाय, प्रॉब्लेम केलाय, त्याचा मी तुला आता न्याय देतो. क्योंकि मैं न्याय का दाता है. अगर तुमको न्याय चाहिए तो मैं न्याय देगा. जर तुला न्याय पाहिजे तर मी न्याय देणार. अगर तुमको दया चाहिए तो दया देगा. पण जर तुला दया पाहिजे तर मी दया देणार. क्या चाहिए अभी? काय पाहिजे मग तुम्हाला? अभी किसको न्याय चाहिए? नहीं नहीं, अभी किसको न्याय चाहिए? न्याय कोणाला पाहिजे आता? क्योंकि न्याय मांगेगा 100% नरक में जाएगा. क्योंकि क्षमा नहीं है, फटकाई है. जर तुम्ही न्याय मागितला 100% तुम्हाला न्याय म्हणजे काय? नरक मिळणार तिकडे. अभी किसी को चाहिए? मग कोणाला पाहिजे न्याय? इसीलिए प्रभु बार बार बोलता है जब मैंने तुझसे इतना दया किया तो जिसने तुझको तकलीफ दिया उसको भी तू दया दिखा और क्षमा कर. हालेलुया. म्हणून प्रभू तुम्हाला सांगतो, प्रभू सांगतो मी जर तुला एवढी दया दाखवली आहे तर मग जो तुला त्रास देतोय त्याला तू थोडी दया दाखव. इसके लिए क्या होता है, हमारे यहाँ पर जो बच्चे हैं मेरे कितने अभी 73 बच्चे हैं मेरे. आणि म्हणून आमच्याकडे जी माझी मुलं, इब्राहिम है इधर का, माझी जी मुलं आहेत ते मला किती मुलं असतील माझ्याकडे? माझी मुलं किती? 73 मुलं आहेत. ब्रदर म्हणतात मी अब्राहम सारखा आहे. कभी कभी वो लोग फिसल जाता है, कधी कधी त्यांच्या जीवनामध्ये ते चुकतात. लेकिन बहुत अच्छे बच्चे हैं मेरे. पण माझे सब बेटे हैं. सगळी माझी जी मुलं जी आहेत खूप चांगली आहेत. जब वो लोग यहाँ से जाता है, जेव्हा ते इकडून जातात सुधर कर जाता है, ते एकदम सुधारून जातात, अच्छा जिंदगी जीता है, चांगलं आयुष्य ते जगू लागतात. लेकिन कभी एक आध बार दिमाग का कारखाने में थोड़ा शॉर्ट सर्किट होता है. परंतु डोक्याचा जो कारखाना आहे ब्रदर म्हणतात तिकडे कधी कधी शॉर्ट सर्किट होते. और जब शॉर्ट सर्किट हुआ और जब बॉटल उसके मुंह पे लग जाता है तो बाद में रुकता नहीं है. बाटली. परंतु जेव्हा शॉर्ट सर्किट होता आणि परत एकदा तोंडाला बाटली लागते मग ते थांबत नाहीत. तब उन लोग को बोला रहता है जब भी गिरा एक पल भी रुकना नहीं, दौड़ते हुए वापस आना घर, अपने मायके आना, क्योंकि मायके में
तुझे हमेशा हमेशा हाथ खुला हुआ है हालेलुया। स्वर्गीय पिता का। हमने सब ने गलती किया है, हम सब गलती करते हैं और इसीलिए परमेश्वर हमको दया देता है। इसीलिए हमको दूसरों की गलती को देखकर उनको भी दया देना आवश्यक है। हालेलुया। ताली तो बजाया, ताली तो बजाया। आज दोपहर को मजा आएगा। आज हालेलुया। खाने में मैंने उसको बोला है थोड़ा दबा दबा के मिर्ची डालना, क्योंकि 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 एक गांव वाले हैं उनको मिर्ची के बगैर चलता नहीं है, दूसरे गांव वाले हैं उनको मिर्ची मीडियम मांगता है, तीसरे लोग हैं उनको मिर्ची नहीं चाहिए। तो आज हम लोग दोपहर का खाना मिर्ची वाला बनाएगा, रात का खाना मिर्ची कम वाला बनाएगा। सबको तो एक साथ नहीं रख सकते ना, तो किधर ना किधर एडजस्टमेंट करना है। तो आज का दोपहर का खाना दबा दबा के मिर्ची की भाजी ही बन गई है। आणि ब्रदर म्हणतात, सुरुवातीला त्यांनी मुलांचं उदाहरण दिलं, ते म्हणतात की जेव्हा ते चुकतात तेव्हा त्यांना सांगितलेलं आहे, ज्या क्षणी तुम्ही चुकाल, तुमच्या हातातून चूक घडेल, परत तुम्ही धावत धावत इकडे ह्या जागेला ब्रदर माहेर म्हणतात. जसं एखादं माहेर किंवा आई आपल्या बाळाची वाट बघत असते, किती चुकली तरी ती हात पसरून त्याला जवळ घेते, त्याप्रमाणे हात नेहमी उघडे आहेत. आणि ब्रदर म्हणतात की आमचे हात नेहमी उघडे आहेत त्यांना परत जवळ घेण्यासाठी, त्यांना सुधारण्यासाठी. आणि मग आपण लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या प्रमाणात स्वर्गीय पिता आपल्यावर दया करतो तशी दया आपण सगळ्यांना दाखवली पाहिजे. जे जे आपल्या विरुद्ध जातात, आपल्या विरुद्ध आपल्यावर अन्याय करतात किंवा आपल्यावर अत्याचार करत असतात, मग आपण जर एकमेकांना सहन करायला शिकलो तर आपण इकडे आज दुपारी अशी मजा येणार आहे की आपल्याकडे 3 वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक आलेले आहेत. जे पहिला गट आहे, ग्रुप आहे, त्यांना जेवणामध्ये खूप मिरची लागते. अरे ते लोग मिर्ची तो भाजी के जैसा खाता है। हा, ते जी हिरवी मिरची असते ते भाजीसारखे खातात. दुसरा जो ग्रुप आहे त्यांना मीडियम म्हणजे थोडी मिरची तिखट जेवण लागतं. आणि तिसरा जो ग्रुप आहे त्यांना मिरची बिलकुल चालत नाही. मग आज अशी अभी मैं उसको जाके बोला, खाना में ऐसा बनाना, जब तुम खाना देता है तो जिसने खाया उसको मिर्ची नहीं लगना मांगता है, वही खाना दूसरा खाया मिर्ची मीडियम लगना मांगता है, और तीसरा जिसने खाया मिर्ची फुल लगना मांगता है। ऐसा खाना पका, ऐसा कैसा पकाएगा यार। मैं गया आज किचन में, बोला आज ये बहुत बड़ा लपड़े वाला आज खाना होने वाला है, क्योंकि 3 अलग है और तीनों जन बोले हमको न्याय चाहिए, हम इतना गांव से आया, ये खाने के लिए आया क्या। अभी क्या करेगा, एडजस्टमेंट करना है, येस, क्या लपड़ा करना है। वो भी बेचारा परेशान हो गया, बोला ब्रदर इतने लोगों का हम खाना पकाते हैं, ऐसा तुमने कभी बोला नहीं। मैं बोला ये लोग मेरे बहुत प्रेम वाले लोग हैं, इनको मेरे को ज्यादा सेवा करना है। प्रेज गॉड, हालेलुया, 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 हालेलुया. इनका अगर सेवा बराबर हो गया ना, अपना नंबर बहुत ऊपर लग जाएगा। आणि मग ब्रदरने अशी सूचना दिली आहे किचनमध्ये की तुम्ही असं जेवण तयार करा की जेव्हा ज्यांना खूप मिरची पाहिजे त्यांना तिखट लागेल, ज्यांना मीडियम मिरची पाहिजे त्यांना कमी तिखट लागेल, आणि ज्यांना मिरचीच नको त्यांना एकदम ते विदाउट म्हणजे तिखट लागणार नाही, ओके लागेल. तर तो कुक म्हणतात, त्यांचे सगळे जे माणसं आहेत ती म्हणतात की ब्रदर आजपर्यंत आम्ही एवढ्या वेळा जेवण तयार केलं, पण असं जेवण आम्ही कसं तयार करू ते तुम्हीच सांगा, आम्ही कधीच असं जेवण तयार केलं नाही. मग आता आपण लक्षात ठेवायचे की आज दुपारी आपल्याला काय करायचे आहे, ऍडजस्टमेंट करायची आहे, एकमेकांना समजून घ्यायचं आहे, एकमेकांचं सहन करायचं. तो उसने मेरे को बोला ब्रदर इसका एक ही हल है, एक जगह पे अपन ट्रे में मिर्ची रखेंगे, जिसको पोपट के जैसा मिर्ची खाना है खाने दे, लपड़ा खत्म ना। हेलो, लपड़ा खत्म ना। प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड. उसी तरह प्रभु बोलता है मेरे पिता के पास आना, उसके पास हर प्रकार का एडजस्टमेंट है, वो सब तकलीफ से दूर करना चाहता है, लेकिन सबसे पहले हमको हमारे पाप की जिंदगी को छोड़ना है। हालेलुया. मग त्याच प्रकारे सोल्युशन असं दिलं गेलं, पर्याय दिला गेला की मिरची म्हणजे ज्यांना खूप मिरची पाहिजे त्यांच्यासाठी आपण वेगळं भांडच ठेवूया. ज्यांना पोपटासारखी मिरची खायची सवय आहे तर ज्यांना जेवढी मिरची पाहिजे तेवढे घेतील आणि खातील. मग त्याप्रमाणे येशू आपल्याला सांगत आहे की तुम्ही माझ्या स्वर्गीय पित्याकडे या, त्याच्याकडे हर एक प्रकारची ऍडजस्टमेंट किंवा हर एक प्रकारची सोय आपल्यासाठी उपलब्ध आहे. आणि तुम्हाला तो पहिल्यांदा
पण त्यासाठी आपल्याला आधी काय करावं लागेल, तर आपल्या पापांचे जे भरलेलं जीवन आहे, पापाने भरलेलं जीवन आहे ते सोडावं लागेल, त्यापासून आपल्याला माघारी फिरावं लागेल. तो अभी हम देखेंगे कि ये जो बेटा जो दूसरे गांव में गया वो क्या सीखा, उसके पिता के बारे में क्या सीखा. मग आता आपण हम जब भी देखते हैं वो बेटे के बारे में ही सीखते हैं, जिंदगी भर उसके बारे में सीखते हैं. वो तो हमने बहुत सीखा है. आज हम देखेंगे कि बेटे ने अपना पिता का स्वभाव क्या सीखा. मग आज आपण जो दाखला बघत आहोत लूक मधला उधळ्या पुत्राचा, त्यामध्ये आज आपण शिकूया की हा स्वर्गीय पिता कसा आहे. आजपर्यंत आपण जेव्हा जेव्हा हा दाखला अभ्यास करतो त्यावेळी आपण फक्त त्या उधळ्या पुत्राबद्दल अभ्यास करतो किंवा तो कसा आहे ते आपण बघतो, परंतु आज आपण बघूया की त्या मुलाच्या नजरेतून त्याचा बाबा कसा होता किंवा त्या उधळ्या पुत्रासाठी त्याने बाबाला कशा प्रकारे त्या मुलाने अभ्यासलेलं होतं. और वो बेटा हम सब हैं. आणि ते सगळे उधळे पुत्र म्हणजे सगळे आपण आहोत. और आज उसके द्वारा हम सीखेंगे, प्रभु यीशु दिखाना चाहता है कि हमारा स्वर्गीय पिता कैसे है, उसका स्वभाव कैसा है. आणि आज आपण त्याच्या डोळ्यातून त्याच्या म्हणजे उधळा पुत्र उभा आहे आणि त्याचे बाबा उभे आहेत. आता आपण मुलाच्या नजरेतून बघूया की हा जो बाबा किंवा हा जो स्वर्गीय पिता आहे तो कसा आहे. ल्यूक 15:17 में देखेंगे. ल्यूक 15:17. नंतर तो शुद्धीवर येऊन म्हणाला, माझ्या बापाच्या कितीतरी मोलकऱ्यास भाकरीची रेलचेल आहे आणि मी तर येथे भुकेने मरतो आहे. Praise the Lord. Praise the Lord. अब ये बेटा अपने पिता से बहुत दूर वाले गांव में था, डिस्टेंट कंट्री. आणि हा जो उधळा पुत्र आहे हा त्याच्या वडिलांपासून जो निघून गेला तो खूप दूर देशी गेला, पुष्कळ अंतरावर तो होता. पाप में जिया और सब कुछ नाश कर चुका था. आणि अतिशय पापामध्ये तो जीवन जगला, त्याच्याकडे जे काही होतं नव्हतं ते सगळं त्याने संपून टाकलं. लेकिन यहाँ पे लिखा है he came to himself, he came to his senses. आणि मग आपण पुन्हा वचन वाचतो की वचन त्याला सांगते अपने आप में आया. 17. नंतर तो शुद्धीवर येऊन म्हणाला. शुद्धि शुद्धि शुद्धि. नंतर तो शुद्धीवर येऊन म्हणाला. तो वो पहले बार उसका दिमाग ठीक हो गया. आणि पहिल्यांदाच आपण बघतो वचन 17 मध्ये की त्याची जी बुद्धी जी आहे ती भरकटलेली होती, ती शुद्धीवर येते किंवा ते नीट होते. हालेलुया. हालेलुया. अब वो क्या सोचने लगा, आता तो काय विचार करतो, अगर मैं यहाँ पे रहूंगा जर मी इकडे राहिलो मैं जरूर मरूंगा. तर मी नक्कीच मरणार. अगर मैं मेरे पिता के पास जाऊंगा, पण जर मी माझ्या वडिलांकडे परत गेलो, लेकिन पिता के साथ तो मैंने लफड़ा किया है, पण मी पित्याबरोबर अशा काही असं लफडा करून ठेवला आहे, मैं जा सकता हूँ क्या. मग मी परत जाऊ शकतो का बाबाकडे. मेरा प्रश्न ये है, माझा प्रश्न असा आहे क्या पिता अपने बेटे का इंतजार कर रहा था. की जे वडील आपल्या ह्या दाखल्यामध्ये दिसतात तो पिता जो आहे तो मुलाची वाट बघत होता का. 100% वो उसका इंतजार कर रहा था. 100% पिता मुलाची वाट बघत होते. क्यों इंतजार कर रहा था. तो मुलगा वडील का वाट बघत होते, क्योंकि वो जानता था कि मेरा बेटा जिस मार्ग पे जा रहा है, जो वो रोज बीज बो रहा है पाप की, उस पाप के बीज के अनुसार इसका सर्वनाश अवश्य होने वाला है. आणि वडिलांना माहित होतं की माझा मुलगा ज्या रस्त्याने गेला आहे, चालत आहे आणि रोज तो जे पापी जीवन जगत होता, पापाची बी त्याच्या जीवनामध्ये रोज पेरत होता, पापाचं बीज, त्यामुळे वडिलांना माहित होतं की ह्या पापाच्या बीमुळेच त्याच्या जीवनाचा सर्वनाश आहे. तो उसको रोका क्यों नहीं यार. मग वडिलांनी त्याला जाताना थांबवलं का नाही. जब मालूम है मेरा बेटा लफड़ा करने वाला है, जर त्याला माहित उसका सर्वनाश होने वाला है, रोकता तो ये सब लफड़ा नहीं होता ना. जर त्याला माहित होतं की माझ्या मुलाचं काहीतरी लफडा करणार आहे किंवा वाईट करणार आहे आणि त्याच्या जीवनाचा सत्यानाश होणार आहे, मग बाबांनी का मुलाला अडवलं नाही. अरे मैंने इतना मेहनत से संपत्ति इकट्ठी की, उसका भी तो बैंड बजा रहा है. आणि मी एवढ्या मेहनतीने कष्ट करून संपत्ती जमवली आयुष्यभर, त्याचा पण हा बँड वाजवत आहे. तो इसको रोकना अच्छा है. मग ह्याला थांबवायला पाहिजे होतं, लेकिन पिता ने रोका नहीं. पण वडिलांनी त्याला थांबवलं नाही, झगड़ा भी नहीं किया, त्याच्याबरोबर भांडण पण केलं नाही, उसको जाने दिया. त्याला जाऊ दिलं.
वही हमारा पिता है। असा आपला पिता स्वर्गीय का पिता. स्वभाव ऐसा है। हा पित्याचा स्वभाव आहे. हम उनका प्रेम हमारे पे इतना है, वो किसी को जबरदस्ती नहीं करता है। हालेलुया. पित्याचं आपल्यावर एवढं प्रेम आहे की तू कधीच कोणावर जबरदस्ती करत नाही. वो जाने के टाइम दरवाजा खोल के रखता है, आणि जर आपल्याला जायचं असेल तर तो दरवाजा उघडा ठेवतो. क्योंकि वो जानता है लफड़ा जरूर होगा, कारण त्याला माहित आहे की आपल्या जीवनामध्ये आपण लफडा काहीतरी करणार आहोत. और ये लफड़े में ही हमारा दिमाग खुल जाएगा। परंतु हे वाईट करता करतानाच आपलं बुद्धी जी आहे ती ठिकाणावर येणार आहे ते पण त्याला माहित आहे. बेटा जानता है आणि मुलाला माहित आहे मेरे पिता ने मुझे कुछ गाली नहीं दी, कुछ नहीं दी, दरवाजा अभी भी खुला है। मुलाला माहित आहे की वडिलांनी कधीच मला शिवी दिली नाही, मला काहीच बोलले नाहीत, माझ्यासाठी दरवाजा अजूनही उघडा मेरे आहे. से झगड़ा नहीं किया है। माझ्याशी भांडले नाहीत. तो मैं जब वापस जाऊंगा जेव्हा मी परत जाईन बेटे के रूप से नहीं जाऊंगा, एक मुलगा म्हणून जाणार क्योंकि नाही, मैं तो उसका लायक ही नहीं है अभी, कारण मी मुलगा म्हणण्यासाठी मी लायकच नाहीये. लेकिन मैं जाऊंगा एक सेवक के रूप में, तर मी एक सेवक, एक दास, एक गुलाम म्हणून त्याच्या पदरी जाईल. क्योंकि मैं जानता हूँ कारण मला माहित आहे मेरे पिता के घर में भी बहुत सारे सेवक लोग हैं, की माझ्या पित्याच्या घरी, बाबाच्या घरी खूप सेवक आहेत. लेकिन ये देश का सेवक का कैसे देखभाल होता है और मेरे पिता के घर में वो सेवक का कैसे देखभाल करता है, इसमें इतना बड़ा फर्क है। आणि मुलाला हे पण माहित आहे की ज्या देशात तो गेला होता त्या देशामधले जे सेवक होते, नोकर होते, त्यांचं कसं काय पालन पोषण होत होतं आणि त्याच्या वडिलांच्या घरी जे सेवक होते ते कशा प्रकारे खातपीत होते, मुलाला हा मोठा फरक माहित आहे. मेरा पिता दयालु है, मेरा पिता प्रेमळ है, मेरा पिता अच्छा करता है, वो सेवकों लोग का भी अच्छा करता है। माझा पिता जो प्रेमळ आहे, दयाळू आहे, नेहमी दुसऱ्यांचं चांगलं करतो आणि म्हणून त्याच्या घरामध्ये जे नोकर आहेत त्यांची पण तो तितकीच काळजी घेतो. ये सोचकर वो चलने लगा। असा विचार करून मुलगा परत मागे फिरला आणि चालू किसी ने लागला. घर छोड़ के गए क्या कभी? कोई घर पे पिता से झगड़ कर घर छोड़ के कोई गया है? तुमच्यापैकी कोणी वडिलांशी, बाबाशी भांडण करून घर सोडून गेला आहे का? मैं गया। मी, ब्रदर म्हणतात मी गेलो आहे. ये स्टोरी मेरा ही है। ही स्टोरी माझी आहे. उधळा पुत्राचा दाखला ब्रदर म्हणतात हा माझी स्टोरी आहे. जाने के पहले पिता से ये भी बोला, मी जाण्या अगोदर माझ्या बाबांना हे पण सांगितलं. बैग हाथ में था माझ्या हातात बॅग होती और पिता से ये कहा, आणि माझ्या बाबांना सांगितलं आप जो महीने में कमाता है ना, आप एक महीने में जो कमाता है ना, की तुम्ही जे 1 महिन्यामध्ये कमवता मैं आधा दिन में कमाता हूँ। मी अर्ध्या दिवसामध्ये कमवत आहे. और झूठ नहीं था। आणि ते खरं होतं. तो मेरे को क्या जरूरत है इधर रहने की? मग मी वडिलांना सांगितलं मी कशाला, मला काय गरज आहे तुमच्या सोबत यहाँ राहण्याची. पर रहकर आपकी हुकूमत क्यों सुनूं? मी या घरामध्ये राहून तुमची हुकूमत किंवा तुमची जी रूल्स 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 रूल रूल रूल, तुमचे नियम जे आहेत ते मी का पाळू? ये बेटे को भी वही लपड़ा था। आणि ह्या उधळ्या पुत्राचा पण तोच प्रॉब्लेम होता. नियम क्यों मैं पालूं? त्याला नियम, तो म्हणतो मी का नियम पाळू? क्योंकि वो देश में नियम नहीं है, कारण त्या देशामध्ये नियम नाहीयेत. उधर तो खाली मजा ही मजा है। तिकडे फक्त मजाच मजा आहे. आपको क्या धंधा मालूम है? आपको क्या धंधा मालूम है? तुम्हाला काय धंदा मालूम, म्हणजे तुम्हाला काय कळतं? आपका पैसा दो मैं दिखाता हूँ आपको, मैं कैसा धंधा कर सकता बिझनेस. हूँ। म्हणजे तुम्ही मला पैसे द्या फक्त, मी तुम्हाला दाखवतो मी कसा बिझनेस करतो, की मी कसा व्यापार करतो. जब मैं लपड़े में गिरा जेव्हा मी संकटात पडलो, और सब पैसा खत्म हो गया माझ्याकडे सगळे पैसे संपले और सब नुकसान हुआ आणि खूप नुकसान झालं. और पैसा चुकाना था, आता लोकांचे देणं द्यायचं होतं. तब किसका याद आया? कोणाची आठवण आली असेल? पिता का ही याद आया। वडिलांचीच आठवण आली. जा सकता था पिता के पास, जाऊ शकत होतं परत बाबाकडे. माँ को फोन किया, मम्मीला फोन केला, नुकसान में गया है, जो खूप नुकसान झालं आहे, पैसा देना है पैसे द्यायचेत लोकांचे, और पैसा नहीं है। माझ्याकडे पैसे नाहीत. माँ ने बोला मम्मीने सांगितलं डर मत, घाबरू नकोस, कुछ उल्टा सीधा नहीं करना, काहीच वेडवाकडं करू नको, मैं पिता से बात करती हूँ। मी बाबांशी बोलते. पिता ने फोन किया, बाबाने फोन केला, कितना है? किती आहे कर्ज? बोला मी सांगितलं. ठीक है मिलेंगे। तर बाबा म्हणाले मिळतील तुला. हम लोग मिले, आम्ही एकत्र भेटलो. मुझे पैसे दिए, त्याने मला पैसे दिले. एक सवाल नहीं पूछा एक पण प्रश्न मला विचारला नाही, और चले गए। निघून गेले. आज तक वो
हृदय में घुसा हुआ है। आजपर्यंत ही गोष्ट माझ्या हृदयामध्ये अशी बसलेली आहे. वो डायलॉग मेरा आज तक याद है। तो डायलॉग तेव्हाचा मला अजूनही लक्षात आहे पिता पूछ सकता था, की बाबा मला विचारू शकत होते, बेटा मुला उस दिन जब तू घर छोड़ के गया ज्या दिवशी तू त्या घर सोडून गेलास तभी तूने बोला था तेव्हा तूच सांगितलं होतंस, जो मैं महीने में कमाता हूँ जे मी महिन्याला म्हणजे बाबा महिन्याला कमावतात, तू तो सिर्फ आधा दिन में कमाता है। तू फक्त अर्ध्या दिवसामध्ये कमवतोस. क्या हो गया अभी? मग आता काय झालं? कुछ नहीं पूछा, पण बाबाने मला काहीच विचारलं नाही. पैसा दिया पैसे दिले, और चले गए। निघून गेले. अगर कुछ पूछा होता जर काही त्याने विचारलं असतं तो अच्छा लगता था, तर मला बरं वाटलं असतं, जब पूछा नहीं। पण विचारलं नाही. आज भी वो डायलॉग दुख दर्द देता है। मग आज सुद्धा जेव्हा मला ती गोष्ट ते बोलणं आठवतं, मला माझ्या हृदयाला त्रास होतो. और फिर मैं सोचता हूँ, मग मी विचार करतो अगर मेरा संसार का पिता मेरे से इतना प्यार करता है की जर हा जो खरा ह्या जगातला पिता आहे तो माझ्यावर इतकं प्रेम करतो, तो मेरा स्वर्गीय पिता मेरे से कितना प्रेम करता है। हालेलुया. मग माझा स्वर्गीय पिता माझ्यावर किती प्रेम करत असेल. अगर मेरा खुद का पिता मुझे क्षमा कर सकता है, मुझे उस तकलीफ से निकाल सकता है, तो मेरा स्वर्गीय पिता जो ये सृष्टि बनाया है वो मेरे से कितना प्रेम करता है और वो मुझे कितना इस लपड़े से निकालने को चाहता है। हालेलुया. आणि मग माझा जो इकडला पिता आहे तो माझ्यावर इतकं प्रेम करतो आणि माझ्यासाठी इतकं करतो, तर माझा स्वर्गीय पिता जो आहे तो माझ्यावर किती जास्त प्रमाणात प्रेम करत असेल आणि ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सतून बाहेर काढण्यासाठी तो किती उत्सुक असेल. उस दिन मुझे समझ में आया प्रेम क्या है। त्या दिवशी मला कळलं की प्रेम काय आहे. कोई डायलॉग नहीं था, आमच्या दोघात काही बोलणं झालं नाही, खाली कार्य था। फक्त एक कृती होती बाबांनी केलेली. हालेलुया। हालेलुया. और ये पिता यही प्रभु यीशु हमको बताना चाहता है। आणि तेच प्रभू येशू आपल्याला आज सांगू इच्छितो. हालेलुया। हालेलुया. कि ये जो पिता है